आता आपल्याला सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण अभ्यासायचं. तर पृथ्वीवर एकूण सूक्ष्मजीवांची संख्या किती आहे असं जर आपल्याला कोणी विचारलं तर आपल्याला सांगता येईल का? निश्चित दिसतात का हे सूक्ष्मजीव? त्यांना सूक्ष्मजीव म्हणतात, मायक्रोब्स म्हणतात किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणतात. कशाला मायक्रो ऑर्गॅनिझम्स? विच लिव्हिंग थिंग्स आर वी कॅनॉट सी विथ नेकेड आय आर कॉल्ड एज मायक्रोब्स. म्हणजे जे सूक्ष्मजीव आपण डोळ्याने पाहू शकत नाही अशा जीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. आणि त्यांचं वैशिष्ट्य काय? लघुत्व हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि मग लघुत्व जर हे त्यांचं वैशिष्ट्य असेल तर ते आपल्याला दिसतील का बरं? दिसणार नाही. आणि जर दिसले असते तर आपल्याला मोजता आले असते, म्हणून ते मोजता येणं आपल्याला शक्य नाही. पृथ्वीवर असंख्य सूक्ष्मजीव आहेत आणि या सगळ्या सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण करण्यासाठी संख्या तर ते मोजता येत नाही, म्हणून असंख्य सूक्ष्मजीव आहेत. आणि जर आपल्याला त्यांचा आकार लक्षात आला असता, सगळ्या सूक्ष्मजीवांचा आकार लक्षात येतो का? नाही. लॅक्टोबॅसिलस आपल्याला दाखवता येतील कशा आहेत म्हणून, किंवा सालमोनेला टायफी दाखवता येतील आपल्याला नेमका त्याचा आकार कसा आहे म्हणून, किंवा अमिबा सारखा सूक्ष्मजीव आपल्याला माहिती आहे कसा येतो, कारण हे दिसणार आहेत. परंतु सगळे सूक्ष्मजीव आपल्याला दिसत नाहीत किंवा उघड्या डोळ्यांना पाहता येत नाहीत. आता कोरोना नावाच्या विषाणूचा आकार नेमका कसा आहे? ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस, एचआयव्ही नावाचा विषाणू आकारण कसा आहे माहितीये का? नाही. अगदी एका सेकंदामध्ये लाखो वेळा हे आकार बदलतात. त्याच्यामुळे त्याला कशाने मारावं, कोणतं औषध तयार करावं, कोणत्या गोळीने त्याला मारलं पाहिजे हे अजून काही औषध निर्माण शास्त्राला याचं उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून विषाणूजन्य आजारांवर लवकर औषध सापडत नाही, कारण हे विषाणू आकारण अतिशय सूक्ष्म असतात आणि एका सेकंदामध्ये हे हजारो लाखो वेळा आपला आकार बदलतात. म्हणून त्यांच्यावरचं औषध शोधण्यासाठी वेळ लागतोय. आता जगाचा प्रयत्न आहे या कोविड-19 अर्थात कोरोना विषाणूला मारण्यासाठी. मरेल का विषाणू? विषाणू मरतच नसतात, आपल्याला मारताच येत नाहीत विषाणू. आणि जर कुणी असा प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न सर्वस्वी चुकीचा आहे हे विज्ञान अभ्यासणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणि अभ्यासकांनी लक्षात घ्यायला हवं. बाकीच्यांना हे भूलथापा मारण्यासाठी सांगत असतील, आम्ही विषाणूंची साखळी तोडू, विषाणूंना मारून टाकू, विषाणू मात्र मरत नसतो. फक्त आपल्याला जर या आजारातून आता वाचायचं असेल तर आपल्यामध्ये प्रतिकार क्षमता वाढवायला हवी, आपली इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग करायला हवी. यासाठी चांगला आहार, आरोग्याच्या चांगल्या सवयी, नियमित व्यायाम आणि आधुनिक जीवनशैलीचा त्याग करून आपल्याला आपल्या नैसर्गिक जीवनशैलीमध्ये जगणं हाच याच्यावरचा उपाय आहे. अन्यथा विषाणूंना मारणं आपल्याला कदापिही शक्य नाही. आणि जर आपण हे करण्याचा प्रयत्न केलाच तर या ठिकाणी आपलाच पराजय निश्चित आहे हे विज्ञानाचे विद्यार्थी म्हणून आपण कायम लक्षात ठेवायला हवं. म्हणून नियमित व्यायाम, हॉटेलमधले अन्नपदार्थ खाणे टाळलं पाहिजे, उघड्यावरचे अन्नपदार्थ, सार्वजनिक ठिकाणी शिजवलेले अन्नपदार्थ, मग तो देवाच्या नावाखाली दिलेला प्रसाद जरी असला तरी तो प्रसाद सुद्धा त्यागला पाहिजे. तो वर्ज, लग्न समारंभामध्ये शिजवलेले अन्नपदार्थ, हॉटेल, उघड्यावरचे हॉटेल, रस्त्यावर असतात, किती माशा बसतात, कोणकोण तिथे येऊन जातं, काय काय खाऊन जातं, आणि अशा सगळ्या गलिच्छ वातावरणामध्ये जर तयार केलेलं शिजवलेलं अन्न आपण खात असू तर मग आपली इम्युनिटी वाढेल का? आपली प्रतिकारक क्षमता वाढेल का? नाही. म्हणून आपली प्रतिकारक क्षमता वाढवायची असेल तर आपण चांगल्या आरोग्यदायी सवयी जोपासायला हव्यात आणि आपली जीवनशैली बदलायला हवी. जास्तीत जास्त आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये जितके राहू तितकी आपण स्ट्रॉंग होऊ, तितकी आपली इम्युनिटी वाढेल. आणि म्हणून मुंबई, पुणे, न्यूयॉर्क, पॅरिस यासारख्या ठिकाणच्या शहरांना या विषाणूंनी सर्वात अगोदर ग्रासलेलं आहे. खेड्यामध्ये अजून हा विषाणू आला नाही, कारण आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्यासारखे सुखी आपणच, आपल्याकडे हिरवी हिरवी झाडं आहेत, मोकळी हवा आहे, स्वच्छ. मुंबईला, पुण्याला किंवा न्यूयॉर्कला, पॅरिसला, लंडनला आहे का हे सगळं असं? अजिबात नाही. आणि म्हणून या मोठ्या शहरांना या विषाणूनं ग्रासलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं आपण आपली प्रतिकारक क्षमता वाढवायला हवी, चांगल्या सवयी जोपासायला हव्यात. जर आपण चांगल्या सवयी जोपासल्या तर
विषाणू जरी असला असला असतोच तो अगदी वर्षानुवर्षापासून तो आहे आणि तो कायम राहायला पाहिजे। हीच आपली भावना नैसर्गिक भावना आहे ती असायला हवी। त्याला संपूर्ण कोणाला संपूर्ण कोणाचं चांगलं होत नसतं बरं का। म्हणून विषाणूला संपवण्याची भाषा करणं म्हणजे दर्पोक्ती आहे दर्पोक्ती आणि इथं आपला निश्चित पराभव होण्याची शक्यता आहे। म्हणून नैसर्गिक वातावरणामध्ये जगून आपली जीवनशैली जर बदलली तर आपल्याला याच्यावर मात करता येऊ शकते। संख्या लाखो करोडोच्या पट्टीत आहे। आपल्याला आकडा सुद्धा लाखो म्हणून पुन्हा लगेच करोडो म्हणतोय मी म्हणजे आकडा सुद्धा निश्चित सांगता येणार नाही इतके विषाणू आहेत। आणि म्हणून हे सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण करणं सुद्धा सहजासहजी नेमका कोणता विषाणू कशात घालावा हे काही शास्त्रज्ञांच्या सहज लक्षात आलं नाही। याच्यासाठी वर्गीकरण करताना त्यांनी काही निकष ठरवले निकष साम्य आणि भेदा मारले ज्यामध्ये सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण करताना आदिकेंद्रकी जीव आणि दृश्य केंद्रकी। आदिकेंद्रकी म्हणजे काय ज्या सूक्ष्मजीवांमध्ये सुस्पष्टपणे केंद्रक दिसत नाही ते म्हणजे आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी म्हणजे काय ज्या सूक्ष्मजीवांमधलं केंद्रक स्पष्टपणे दिसतं। केंद्रक हा महत्वाचा अंग काय सूक्ष्मजीवांचा। आणि नंतर आदिकेंद्रकीचं वर्गीकरण कशामध्ये केलं जीवाणू। आदिकेंद्रकीचा एक गट आहे जीवाणू जो आपण आत्ताच अभ्यासला कशामध्ये आर्य फिटाकरांच्या सृष्टी मोनेरामध्ये। कुठले कुठले जीवाणू होते दही तयार करण्यासाठी लागणारे लॅक्टोबॅसिल आहे त्याच्यामध्येच साल्मोनेला टायफी टायफॉइड नावाचा आजार होण्यासाठी कारणीभूत असणारे साल्मोनेला टायफी त्याच्यामध्येच लक्षात येते का ते सगळे जीवाणू सृष्टी मोनेरामध्ये होते। त्यानंतर दृश्य केंद्रकी दृश्य केंद्रकीचं वर्गीकरण तीन गटामध्ये करण्यात आलं त्याच्यामधला केंद्रक दिसतो एक म्हणजे आदिजीव दुसरा कवके आणि तिसरा शैवाल। आदिजीव याला प्रोटोझोआ म्हणतात कवके फंगाय आणि शैवाल अल्गी। आदिजीव म्हणजे काय जे सगळ्यात अगोदर जन्माला आले या पृथ्वी तलावर ते आदिजीव। कवके म्हणजे बुरशी आणि शैवाल म्हणजे पाण्यामध्ये वाढणाऱ्या हिरव्या रंगाच्या वनस्पतीला शैवाल म्हणतात आपण त्याला शैवाळ म्हणतो त्याला शास्त्रीय भाषेमध्ये शैवाल म्हणतात। आणि हे नीलहरित शैवाल असतात हिरवीगार शैवाल असतात अगदी गालिचासारखी तुम्ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा आपल्या घरी पाणी साठवण्याचा माठ असतो किंवा रांजण असतो कोठी असते किंवा पाण्याची टाकी आहे त्याच्यावर गालीच्या सारखा हिरवागार एक थर तयार झालेला त्याच्यावर हात फिरून पहा हाताला बघू लागतं किंवा नदी वाहत्या नदीमध्ये दगडांवर असं हिरव्या रंगाचा थर असतो त्याच्यावर जर पाय पडला तर निसटतो म्हणजे ते अतिशय मऊ आणि गुळगुळीत असतात स्पर्शाला। आणि अशा प्रकारच्या हिरव्या रंगाच्या वनस्पतीला शैवाल म्हणतात यांच्यामधलं केंद्रक सुस्पष्टपणे दिसतं। आता आपल्याला जीवाणू आदिजीव आणि कवक त्याचबरोबर शैवाल यांच्याबद्दल माहिती अभ्यासायची आहे। सूक्ष्मजीवाचं वर्गीकरण करताना आपण सूक्ष्मजीवांमधल्या आदिकेंद्रकी या सूक्ष्मजीवांचा एक गट जीवाणू त्याच्याबद्दल आपण अभ्यासणार आहोत। यांचा आकार अतिशय लहान असतो हे आकाराबद्दल आहे। याला म्हणतात 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर। यांचा जीवाणूंचा आकार कसा असतो साधारणपणे 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर एवढा असतो। आपल्याला साधारणपणे मीटर माहिती आहे मायक्रोमीटर माहिती नाही मग हा संबंध लक्षात ठेवा 1 मायक्रोमीटर 1 मायक्रोमीटर इज इक्वल टू 10 रेस्ट टू पॉवर 6 मायक्रोमीटर अँड 1 मीटर इज इक्वल टू 10 रेस्ट टू पॉवर 9 मायक्रोमीटर हा याच्यामधला सहसंबंध आहे। 1 मायक्रोमीटर बरोबर 10 चा 6वा घात मायक्रोमीटर याला मायक्रोमीटर म्हणतात। तर हे 1 मीटर बरोबर 10 चा 9वा घात हे मायक्रोमीटर नाही इथं नॅनोमीटर हे नॅनोमीटर 1 मीटर इज इक्वल टू 10 रेस्ट टू पॉवर 9 नॅनोमीटर हे यांचे सूक्ष्म परिमाण आहेत। आणि हा मीटर पेक्षा मायक्रोमीटर लहान आणि मायक्रोमीटर पेक्षा नॅनोमीटर सर्वात लहान नॅनोमीटर। 1 मीटर आपल्याला कपडा किती लागतो शर्ट शिवायला साधारणपणे टेलरला विचारा आपल्याला शर्ट शिवायला कपडा किती लागतो हे पण माहित पाहिजे पॅन्टला कापड किती लागतं हे पण माहित पाहिजे म्हणजे मीटर म्हणजे किती असतं हे लक्षात येईल आपल्याला। 1 मीटर म्हणजे 10 चा 6वा घात मायक्रोमीटर तर नॅनोमीटर त्याच्यापेक्षा लहान इथं आकडा जरी वाढला तरी हे नॅनोमीटर आहे। 1 मीटर बरोबर 10 चा 9वा घात नॅनोमीटर
हे अतिशय सूक्ष्म एकक आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली ही आकृती पहा. या आकृतीमध्ये वेगवेगळ्या आकाराचे जीवाणू आहेत, आहेत की नाही वेगवेगळ्या आकाराचे. याच्यामध्ये काही गोल आहेत, काही दंडगोल आकाराचे आहेत, म्हणजे असा आकार आहे काही जीवाणूंचा, तर काही जीवाणूंचा आकार गोल आहे, याला गोलाणू म्हटलेले, याला दंडाणू म्हटलेले, काही असे पण आहेत याला सर्पिलाणू म्हटलेलं असेल, आहे की नाही. म्हणजे वेगवेगळ्या आकाराचे हे जीवाणू आहेत. तर काही काही मात्र असे क्वामा शेपड आहे, असे क्वाम्याच्या आकाराचे, याला क्वामा शेपड किंवा मराठीमध्ये याला काय म्हणतात स्वल्प विराम, म्हणजे स्वल्प विराम आकृती जीवाणू, आहेत की नाही हे जीवाणू वेगवेगळ्या आकाराचे. आता यांची लक्षणं काय असतात, हे स्वतंत्र जीवन जगतात आपलं, आणि स्वतंत्र तर जगतातच जगतात तर, पण काही वेळा बऱ्याचदा आपल्या त्या वसाहती कॉलनीज तयार करून सुद्धा ते आपलं जीवन जगतात. जीवाणू पेशीमध्ये आदिकेंद्रकी, जीवाणूंची पेशी आदिकेंद्रकी असते, पेशी केंद्र यांच्या पेशीमध्ये असणारं केंद्रक म्हणजे हे असं असं असणारं केंद्रक हे पटलयुक्त अंगक नसतं, त्यांना पेशी भित्तिका असते, बाहेरून पेशींना भित्तिका असते, परंतु केंद्रकाला मात्र आवरण नसतं. आणि हे प्रजनन करताना, प्रजनन करणे म्हणजे काय, प्रत्येक सजीव आपल्यासारखा दुसरा जीव तयार करतो, ही त्याची नैसर्गिक प्रवृत्ती, त्या नैसर्गिक पद्धतीला प्रजनन म्हणतात. आणि प्रजनन करत असताना याचं द्विखंडी भवन, द्विखंडी भवन पद्धतीनं प्रजनन होतं. द्विखंडी भवन म्हणजे काय, समजा आता हा दंडगोलाणू आहे, तर काय करतो हा इथूनच असा इकडे एक खाच निर्माण करतो आणि इकडे एक खाच निर्माण करतो, आणि अशी खाच निर्माण केली की इकडून इकडचा एक वेगळा जीवाणू तयार होतो, आणि इकडून इकडचा हा एक वेगळा जीवाणू, स्वतंत्र अस्तित्व असलेला एक वेगळा जीव, हा जीवाणू तयार होतो. म्हणजे याचे काय झाले, दोन खंड झाले, तुकडे झाले, म्हणून याला द्विखंडी भवन असं म्हणतात. म्हणजे एका पेशीच्या अगोदर एकच पेशी होती, एका पेशीचे किती भाग झाले, तर दोन भाग झाले, एका पेशीचे दोन भाग होऊन हे आपलं प्रजनन करतात. आणि ज्यावेळेस यांना फेवरेबल कंडिशन मिळते, म्हणजे अनुकूल परिस्थिती मिळते, अनुकूल परिस्थिती कधी, ज्यावेळेस वातावरणामध्ये उबदारपणा असेल, दमटपणा असेल, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त वाढ होते झपाट्यावर सूक्ष्मजीवांची, ज्यावेळेस यांना अनुकूल परिस्थिती मिळते त्यावेळी मात्र यांच्या प्रजननाचा वेग प्रचंड असतो. साधारणपणे साधारणपणे 20 मिनिटात हे दुप्पट होतात, संख्येनं दुप्पट होतात. आणि म्हणून सगळे सूक्ष्मजीव, आपण फक्त जीवाणूंबद्दलच बोलतोय असं नाही, सगळेच सूक्ष्मजीव, सगळ्याच सूक्ष्मजीवांचा वाढीचा काळ हा पावसाळा असतो. आणि म्हणून जीवाणूजन्य आजार, विषाणूजन्य आजार, किंवा डॉक्टर दवाखान्यामध्ये गेल्यानंतर म्हणतात काय झालंय, व्हायरल इन्फेक्शन झालंय, आपल्याला काहीच कळत नाही, आपण म्हणतो झालं असं काहीतरी, पण व्हायरल इन्फेक्शन झालं म्हणजे काय झालं, ताप आला, खोकला आला, सर्दी झाली, डॉक्टरकडे गेल्यानंतर आपण काय झालं, डॉक्टर सांगतात व्हायरल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन म्हणजे काय, विषाणूजन्य आजार झालेला आहे, म्हणजे हा विषाणू आत्ताच आला का कोरोना, नाही, हा आपल्याला माहिती झाला आत्ता, अगोदर होता का नव्हता हे निश्चित माहिती नसलं तरी तो नसेल असं मात्र म्हणता येत नाही. हा अजून बातम्या येत आहेत, हा प्रयोगशाळेमध्ये तयार केला, हा केला असेल प्रयोगशाळेमध्ये किंवा अजून ते सिद्ध व्हायचंय, परंतु विषाणू हे अगदी आपल्या अगोदरपासून आहेत. आपण मात्र स्वतःला होमोसेपियन म्हणून घेत शहाणा माणूस आपण त्यांना मारायला निघालो, पण हे काही सहज आपल्याला शक्य नाही. आणि म्हणून पावसाळ्याच्या दिवसामध्ये फेवरेबल कंडिशन, अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यानंतर 20 मिनिटांमध्ये यांचं प्रमाण दुप्पट होतं, हे पण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपल्याला आदिजीवाबद्दल अभ्यासायचे. आदिजीव हा याला प्रोटोझुआ म्हणतात, प्रोटोझुआ, प्रोटोझुआ म्हणजे सगळ्यात अगोदर जन्माला आलेले म्हणजे प्रोटोझुआ. आणि याचा आकार साधारणपणे 200 मायक्रोमीटर एवढा असतो. 200 मायक्रोमीटर एवढा असतो म्हणजे काय, ते आपल्या डोळ्याला दिसू पण शकतात ना, 200 मायक्रोमीटर पेक्षा जर जास्त किंवा 200 मायक्रोमीटरचा जर आदिजीव असेल तर आपल्या डोळ्यांना तो
दिसण्याची शक्यता, सगळ्यांना दिसेल असं नाही, मला नाही दिसणार पण तुम्हाला मात्र दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही। आदिजीव याचं उदाहरण काय, अमीबा, पॅरामेशियम, युग्लिना, क्लॅमिडोमोनास यासारखे आदिजीव हे सूक्ष्मजीवांचाच एक प्रकार आहेत। आणि कुठे आढळतात, यांचा आढळ कुठे असतो, हे मातीमध्ये असतात, पाण्यामध्ये असतात, ओलसर ठिकाणी असतात, गोड्या पाण्यामध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये किंवा आपल्या मानवाच्या आणि इतर प्राण्यांच्या शरीरामध्ये सुद्धा आदिजीव असतात। शिवाय हे ज्या प्राण्याच्या शरीरामध्ये राहतात त्या प्राण्यांना त्यांच्यापासून रोग सुद्धा निर्माण करतात। मी मगाशी सांगितलं तुम्हाला, उदाहरणार्थ यंटामिबा हिस्टॉलिटिका, यंटामिबा हिस्टॉलिटिका नावाचा आदिजीव अमीबा आहे आणि हा अमीबा मानवाच्या शरीरामध्ये गेल्यानंतर किंवा शरीरामध्ये पाण्यासोबत गेल्यानंतर अमांश नावाचा आजार तयार करतो। कोणता आजार? अमांश। याची लक्षणं, अमावश झाल्यानंतर डायरिया होतो, म्हणजे हगवान मराठीमध्ये। अमावश जर आपल्याला आजार झाला यंटामी बाहिस्तालिटिकामुळे होतो आणि मानवाला आजार निर्माण करतो। शिवाय ह्या याच्यामध्ये या आदिजीवांमधलं केंद्रक मात्र आपल्याला सुस्पष्टपणे दिसतं, म्हणजे हे कसले आहेत, दृश्य केंद्रकी आहेत। या आदिजीवांच्या मध्ये असणारं केंद्रक आपल्याला स्पष्टपणे दिसतं म्हणून यांना दृश्य केंद्रकी म्हणतात। शिवाय यांचं प्रजनन होत असताना, यांचं प्रजनन कसं होतं, खंडीभवन किंवा द्विखंडीभवन प्रक्रियेने यांचं प्रजनन होतं। हे अमीबाचे छदमपाद आहेत आणि हे छदमपाद, आता एका अमीबाचे दोन अमीबाद कसे होतात बघा, हा छदमपाद मध्ये घेतो अमीबा असा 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 इथं इथं घेतो आणि इकडचं पण छदमपाद असा असा इकडं इकडं घेतो इथं, आणि ह्या एका केंद्रकाचे सुद्धा दोन केंद्रक होतात आणि इथून इकडचा छदमपाद इकडे येण्याची शक्यता काय असं कुठून मिळू शकतो, आणि हा इकडचा एक अमीबा असा स्वतंत्र अमीबा म्हणून जगतो आणि इकडचा अमीबा सुद्धा हा स्वतंत्र अमीबा म्हणून जगतो, आणि हा केंद्रक आहे त्या केंद्रकाचं पण विभाजन झालं, हे इकडचं केंद्रक पुन्हा इकडं सरकत मध्ये आणि इकडचं पण केंद्रक असं हे इकडं सरकत, याला असे दोन केंद्रक तयार होतात। एका अमीबाचे दोन केंद्रक तयार झाली आणि एका अमीबाचे दोन अमीबा तयार झाले। या पद्धतीला द्विखंडी भवन म्हणतात, म्हणजे अमीबाचं प्रजनन कसं होतं, द्विखंडी भवन पद्धतीनं अमीबा प्रजनन करतो। शिवाय याचं उदाहरण हा अमीबा, मगाशी आपण अभ्यासलेला पॅरामेशियम, हे प्राणी दुसऱ्या प्राण्यांवर अवलंबून असतात किंवा सेंद्रिय पदार्थ, पॅरामेशियम नावाचा प्राणी ओल्या किंवा वाळलेल्या गवतावर वाढतो किंवा वाळलेल्या चिपाडांवर वाढतो, पॅरामेशियम सारखा प्राणी पाण्यामध्ये आढळतात, हे गोड्या पाण्यामध्ये आढळतात, गढूळ पाण्यामध्ये देखील आढळतात, हे स्वतंत्र जीवन जगतात, एकटे सुद्धा राहतात किंवा गटागटानं सुद्धा राहतात। आणि यंटा अमीबा हिस्टॉलिटिका नावाचा आदिजीव मात्र आपल्याला अमांश निर्माण करतो। शिवाय मलेरिया, मगाशी मी तुम्हाला म्हटलं प्लाझ्मोडियम व्हायरॉक्स हा पण आदिजीवाचा प्रकार आहे। हा प्लाझ्मोडियम व्हायरॉक्स नावाचा आदिजीव आपल्याला काय, प्लाझ्मोडियम व्हायरॉक्स नावाचा आदिजीव मलेरिया नावाचा रोग होण्यासाठी कारणीभूत असणारा हा आदिजीव आहे। आणि म्हणून हे आदिजीव, सगळेच आदिजीव आपल्याला रोग निर्माण करण्याची शक्यता अधिक असते। काही आदिजीव असतील निरुपद्रवी, परंतु याच्यामध्ये स्वयंपोषी जर म्हटलं तर फक्त युग्लिना नावाचा आदिजीव मात्र स्वयंपोषी आहे, म्हणजे हा स्वतःचं अन्न स्वतः तयार करतो। युग्लिना हा स्वयंपोषी आहे। लक्षात आलं आदिजीवांबद्दल, या ठिकाणी आदिजीव संपतो। याच्यानंतर आपल्याला कौकांबद्दल अभ्यासायचे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये।